नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे मयूर ऑटो वर्ल्डमध्ये, पण नवीन ठिकाणी ऑटोफॉर्म ब्रँड स्टोअर संगमनेरमध्ये। आज आपण आपल्या ऑटोफॉर्म ब्रँड स्टोअर संगमनेरमध्ये एक नवीन व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत। प्रत्येक कार ओनरनी, प्रत्येक ज्यांच्या कुणाकडे गाडी आहे त्यांनी प्रत्येकाने हा व्हिडिओ बघा, किंवा ज्यांना कुणाला नवीन गाडी घ्यायची आहे त्यांनी हा व्हिडिओ बघा, कारण की आज आपला व्हिडिओ आहे इसेन्शियल कार ॲक्सेसरीजवरती, एका महत्त्वाच्या कार ॲक्सेसरीजवरती, जी ॲक्सेसरीज किंवा जी ॲक्सेसरीज प्रत्येक गाडीसाठी महत्त्वाची आहे। प्रत्येक गाडीला ती ॲक्सेसरीज टाकलीच पाहिजे, म्हणून आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। नमस्कार, मी मयूर पवार। आज आपण कार सीट कवर्सवरती एक व्हिडिओ बनवत आहोत। तर कार सीट कवर्स कसा असला पाहिजे, सीट कवर कोणत्या मटेरियलपासून बनवला पाहिजे, त्याचं मटेरियल कसं असलं पाहिजे, त्याची फिटिंग कशी असली पाहिजे, त्याची प्राईस किती असली पाहिजे, किंवा किती प्राईसचा सीट कवर आपण घेतला पाहिजे, कुठून घेतला पाहिजे, कोणत्या कंपनीचा घेतला पाहिजे, आणि त्याचे इन्स्टॉलेशन कसं केलं पाहिजे, त्याच्यावरती आज आपण एक व्हिडिओ बघत आहोत, व्हिडिओ बनवत आहोत। तर आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। नमस्कार, तर सीट कवर कसा असला पाहिजे, कोणत्या कंपनीचा असला पाहिजे, त्याचं मटेरियल कसं असलं पाहिजे, त्याची फिटिंग कशी असली पाहिजे, किंवा कशी फिटिंग करायला पाहिजे, कुठून फिटिंग करायला पाहिजे, कुणाकडनं फिटिंग करायला पाहिजे, त्यानंतर त्याची प्राईस किती असली पाहिजे, कोणत्या कारसाठी किती प्राईस असली पाहिजे, याच्यावरती आज आपण एक व्हिडिओ बनवत आहोत। तर सगळ्यात महत्त्वाचं, सीट कवरची गरज काय, किंवा सीट कवर इसेन्शियलमध्ये का? तर आपण जी काही कार घेतो, किंवा नवीन कार घेतो, किंवा जी जुनी कार असेल, तिचे जे सीट्स बनतात, कंपनीचे जे काही सीट्स असतात, तर ते सीट खराब होऊ नये म्हणून आपण कार सीट कवर टाकतो, किंवा ते सीट जे काही सीट आहे ते फॅब्रिकचे जे सीट आहेत ते फोम आहेत, तर ते फोमवरती खराब होऊ नये म्हणून, त्याच्यामध्ये धूळ माती पाणी अडकून पडू नये म्हणून, किंवा ते क्लिनिंगला सोपं व्हावं म्हणून आपण कार सीट कवर टाकतो, आणि आपल्याला सीटला एक कम्फर्टेबल फील मिळावा, कम्फर्टेबल राईड मिळावी, आणि त्याला एक रिजिडपणा, भक्कमपणा असावा म्हणून आपण कार सीट कवर टाकतो। म्हणून कार सीट कवर टाकला पाहिजे। जर तुम्ही कार सीट कवर टाकलं नाही, जर नवीन गाडी घेतली किंवा जुनी गाडी असेल, जर तिच्यावरती सीट कवर टाकलेलं नसेल, तर तिच्यावरती जी काही धूळ बसते, डाग पडतात, छोटे घरातले छोटे मुलं जे काही खराब करतात ते क्लिनिंग करता येत नाही प्रॉपर, आणि मग ती गाडी खराब दिसते, त्याच्यावरती बॅक्टेरिया साठतात, फोम खराब होतो। जर पाणी पडलं, सीटच्या फोमवरती जर पाणी पडलं, तर ते पाणी फोमपर्यंत जाऊन त्याच्यामध्ये बॅक्टेरिया तयार होतात, फंगस तयार होतो। म्हणून कार सीट कवर्स टाकले पाहिजेत। तर सीट कवर्स कोणते असतात, कोणत्या कोणत्या मटेरियलपासून सीट कवर बनतात, तर ते एक सुरुवातीला मी सांगतो। तर सीट कवर रेक्झिनपासून बनतात, नंतर एक PU मटेरियल आहे, PU PVC पासून बनतात, आणि एक जेन्युइन लेदरपासून बनतात। तर आपल्या कारला कोणते सीट कवर असले पाहिजे ते एक सांगतो। ज्या काही समजा लक्झरी कार्स आहेत, मर्सिडीज आहेत, स्कोडा आहे, BMW आहे, ऑडी आहे, यांना जो काही सीट कवर कंपनीज बसून देते, तर हा जेन्युइन लेदरपासून बनतात, जेन्युइन लेदरपासून हा सीट कवर बनतो। पण त्याची कॉस्ट ॲप्रॉक्सिमेट 70,000 80,000 किंवा लाख रुपयाच्यापासून पुढे चालू होते। तर आपण जे काही नॉर्मल मार्केटमध्ये जे काही सीट कवर बनतो ते सगळे मॅक्झिमम रेक्झिनपासून बनलेले असतात, तर रेक्झिन हे होम फर्निशिंगचं मटेरियल आहे। पण आज मी काही सीट कवर संदर्भात जे काही बोलतो ते ॲक्च्युअल रिॲलिटी बोलतोय, म्हणजे वास्तव सत्य काय आहे, वास्तव काय आहे आजच्या मार्केटचं, किंवा रिॲलिटी काय आहे, त्यावरती एक व्हिडिओ बनवत आहे। तर रेक्झिनपासून जे काही सीट कवर बनतं, हे रेक्झिन हे जे मटेरियल आहे खास होम फर्निशिंगसाठी वापरलं जातं। पण जो काही ट्रेंड आला होता 2006, 7, 8, 9 नंतर, तर रेक्झिन हे सीट कवरसाठी जास्तीत जास्त वापरलं जाऊ लागलं कारच्या सीट कवरसाठी, कारण की प्राईस मॅटर करायला लागली। स्वस्तामध्ये सीट कवर पाहिजे असायचा, स्वस्तामध्ये सीट कवर पाहिजे म्हणून रेक्झिन तिकडे वापरलं जायला लागलं। तर रेक्झिन जेव्हा उन्हात तापतं त्यावेळेस त्याच्या केमिकल प्रॉपर्टी चेंज होतात, आणि गाडीमध्ये वास सुटतो, गाडीमध्ये वास येतो, रेक्झिन चटका मारतं त्याच्यावरती। गाडी जेव्हा उन्हात थांबते, जेव्हा गाडी आपण पार्किंगला किंवा बाहेर उन्हात थांबतो, पार्किंगला जागा नसेल, ऊन जेव्हा पडतं तेव्हा रेक्झिन हीट सक्शन करतं, आणि त्याचा वास येतो, केमिकल ऑर्डर। पण स्वस्तामध्ये पाहिजे म्हणून रेक्झिन जास्त वापरलं जाऊ लागलं, पण ते हे हार्मफुल आहे आपल्या स्किनसाठी किंवा आपल्या त्वचेसाठी। रेक्झिन अजिबात चांगलं नाही। मग सीट कवर कोणता वापरला पाहिजे, कसा वापरला पाहिजे, त्याच्या आधी आपण एक मानसिकतेवरती बोलू। प्रत्येक ग्राहक समजून, किंवा प्रत्येक कस्टमरची मानसिकता काय आहे, आम्हाला स्वस्तामध्ये सीट कवर पाहिजे, किंवा आम्ही 2010 साली एक गाडी घेतली होती समजा, त्या गाडीला आम्ही 4,000चा सीट कवर टाकला, मग आता 2021 साली पण आम्हाला 4,000चा सीट कवर पाहिजे। तर 4,000चा सीट कवर नक्की मिळतो मित्रांनो, पण जो काही 2010ला 4,000चा सीट कवरची प्राईस जी 20ला पण 4,000च आहे, किंवा 10 वर्षानंतरही 4,000 आहे, पण त्याची क्वालिटी निम्म्यापेक्षा जास्त कमी झालेली असते। कारण आपण जर महागाईचा हिशोब बघितला, इन्फ्लेशन खूप वाढलेलं आहे, पण सीट कवर तरी पण कस्टमरला त्याच किमतीत पाहिजे, किंवा 3-4 हजारलाच पाहिजे। तो 3-4 हजारचा सीट कवर मिळतो, अगदी पार 1,000 रुपयापासूनही सीट कवर मिळतो, पण ते एकदम प्राईस
प्राईसच्या हिशोबाने म्हणा किंवा क्वालिटी एकदम वर्स्ट क्वालिटीचा सीट कवर असतो तो नक्कीच वापरलेला नको आहे, तो वापरायला नको पाहिजे. कारण बऱ्याच कस्टमरची अशी मानसिकता आम्हाला बघायला मिळाली की अरे आम्ही 10 वर्षापूर्वी 4-5 हजारला टाकलं होता XYZ या ठिकाणी, आम्ही तिकडं 4,000ला टाकला म्हणून आम्हाला आत्ता पण 4,000ला पाहिजे. पण आत्ताची जी महागाई आहे ती खूप वाढलेली आहे किंवा त्या प्रमाणात सीट कवरचे रेट्स खूप वाढलेले आहे, म्हणून 4,000चं सीट कवर किंवा जे काही स्वस्तातले रेक्झिनचं सीट कवर नक्कीच रिकमेंडेड नाही आहे. दुसरी एक मानसिकता म्हणजे आम्ही ठीक आहे आता स्वस्तातला घेऊया, आम्ही दरवर्षी बदलू. पण तुम्ही दरवर्षी सीट कवर बदलायला जर गेले, आत्ता स्वस्तातला घेतले तर उलट तेच जास्त महागात पडतं आहे. तर कसं आत्ता 4,000चा सीट कवर टाकायचा आणि दरवर्षी 4,000चं टाकायचं म्हणजे तो 4-4-16,000च्या पुढं कॉस्टिंग निघून जाते. तर सुरुवातीलाच तुम्ही जर 10-15,000चा सीट कवर टाकला तर हे स्वस्तात पडतं. त्याच्यानंतर याचे काही फायदे वेगळे आहेत जे त्याच्यामध्ये मिळणार नाही. तुम्ही जी काही लक्झरी गाडी घेतात, समजा तुम्ही 8-10 लाखाची गाडी घेता किंवा वेन्यू, क्रेटा, सेल्टॉस घेतली, डिझायर घेतली, स्विफ्ट घेतली, ह्या ज्या काही प्रीमियम गाड्या आत्ताच्या मार्केटमध्ये ज्या काही गाड्या चालू आहेत, ह्या गाड्यांच्या हिशोबाला जर बघितलं किंवा कॅल्क्युलेशन केलं तर यांच्या किमतीच्या 2 ते 3% तुम्ही खर्च इंटेरियरवरती करायला पाहिजे. समजा क्रेटा घेतली, बेसिक मॉडेलची क्रेटा समजा 12 ते 13 लाखाला येते, तर कमीत कमी 13 दुने 26,000 खर्च तुम्ही इंटेरियरवरती करा गाडीच्या, तेव्हा तुम्हाला तो प्रॉपर फील मिळेल, प्रॉपर कम्फर्ट मिळेल. म्हणून सीट कवर कोणता टाकला पाहिजे तर त्यावरती एक बनवू. आम्ही फक्त रिकमेंड करतो भारतातली नंबर 1 कार सीट कवर कंपनी ऑटोफॉर्म कंपनीचाच सीट कवर टाकला पाहिजे. याच्यामागे खूप काही रिझन्स आहेत, खूप काही कारणं आहेत, तर ते कारणं आपण 1 बाय 1 बघू. आता तुमच्या पाठीमागे जो काही डिस्प्ले दिसतोय, जे काही शोरूम आहे ऑटोफॉर्म कंपनीचं ब्रँड स्टोअर आहे संगमनेरमध्ये, तर हा सीट कवर टाकला पाहिजे. आता याचे सगळ्यात महत्त्वाचे कारणं सांगतो मी. हा जो काही सीट कवर आहे ऑटोफॉर्म कंपनीचा, हा PU मटेरियलपासून बनतो, पॉलीयुरेथेन म्हणून मटेरियल त्यापासून बनतो, जे ऑटोमोटिव्ह पर्पजसाठी डिझाईन केलेलं आहे, खास ऑटोमोबाईल वापरासाठी डिझाईन केलेलं आहे, कारसाठी डिझाईन केलेलं आहे, जेणेकरून गाडी कितीही बाहेर उन्हामध्ये हीट झाली, उन्हामध्ये गाडी तापली, याचा आतमध्ये सगळ्यात महत्त्वाचा वास येत नाही, स्मेल येत नाही. आणि जो रेक्झिनमध्ये स्मेल येतो, जे काही साधे सीट कवर आहेत रेक्झिनचे, त्याचे जेव्हा गाडी उन्हात तापते तेव्हा त्याचा स्मेल येतो, याचा स्मेल येत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. दुसरं, हा हायली स्किन फ्रेंडली मटेरियल आहे, यापासून आपल्या स्किनला कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. कंपनीने इथपर्यंत रिसर्च आणि R&D केलेलं आहे. याच्यावरती छोटं बाळ जरी ठेवलं, छोटं बेबी जरी ठेवलं, त्याच्या स्किनलाही रॅश रिॲक्शन येत नाही, पुरळ येत नाही, स्किन लाल होत नाही. म्हणून ऑटोफॉर्म कंपनीचं सीट कवर टाकलेलं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ऑटोफॉर्म कंपनी सीट कवर इन्स्टॉलेशन केल्यापासून 3 वर्ष विथ बिल वॉरंटी देते. इंडियामध्ये असे जेन्युइन वॉरंटी कोणीही देत नाही आणि 3 वर्षाची तर देतही नाही कोणी. सीट कवरला जर आज फिटिंग केलं तर आजपासून 3 वर्ष त्याला वॉरंटी मिळते. त्याचे जे पापुद्रे निघाले, कलर फेंट झाला, स्टिचिंगला काही प्रॉब्लेम आला तर रिप्लेसमेंट वॉरंटी आहे. ही जेन्युइन वॉरंटी कोणी देत नाही, म्हणून ऑटोफॉर्म सीट कवर टाकला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, पावसाळ्यामध्ये किंवा जिथं मॉइश्चर एअर आहेत किंवा मॉइस्ट वातावरण आहे, तिथं रेक्झिनच्या सीट कवर असे चिगट वाटतात, असं मॉइस्ट पकडतात आणि त्याच्यावरती बुरशी येते, फंगस येतो. तर ऑटोफॉर्मचा सीट कवर पावसाळ्यामध्ये म्हणा किंवा मॉइस्ट एअरमध्ये पूर्णपणे तुम्हाला ड्राय फील देतो, कोरडं वाटतं, त्याच्यावरती कुठलेही फंगस येत नाही, बुरशी येत नाही. म्हणून ऑटोफॉर्म सीट कवर रिकमेंडेड आहे. आणि मी सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, जे काही 2 पॉईंट आहे, मी ते लास्टला सांगणार आहे. त्याचं आहे त्याच्यानंतर UV रेजिस्टंट आहे, हायली स्किन फ्रेंडली आहे. हे जे काही युनिक पॉईंट आहे ते फक्त ऑटोफॉर्ममध्ये मिळतात. आणि आता जो महत्त्वाचा पॉईंट आहे, याची 3D OEM फिटमेंट करता येते. OEM फिटमेंट म्हणजे ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर जे काही फिटिंग करतात ती फिटिंग आपण इथे करता येते. तसं फिटिंगचं प्रोव्हिजन आलेलं असतं. समजा आता ज्या काही टॉप मॉडेल गाड्या आहेत. आणि अजून एक महत्त्वाचं जे आहे, ऑटोफॉर्म कंपनी 14 ऑटोमोटिव्ह कंपन्यांना सीट कवर सप्लाय करते आणि फक्त 14 ऑटोमोटिव्ह कंपन्यांनी ऑटोफॉर्म कंपनीला सीट कवर मॅन्युफॅक्चरिंगसाठी अप्रूव्ह केलेलं आहे. बाकी कोणत्याही कंपनीला सीट कवर मॅन्युफॅक्चरिंगसाठी अप्रूव्ह केलेलं नाही, जे एकमेव ऑटोफॉर्म कंपनी आहे. तर हा फिटिंगचं बोलत होतो. फिटिंग जी आहे OEM फिटमेंटमध्ये म्हणजे तुमच्या कारच्या सीटचा शेप जो आहे, प्रत्येक गाडीचा सीटचा शेप वेगवेगळा असतो. ह्या ज्या बकेट आहेत, ज्या प्रत्येक कारचे वेगवेगळे आहेत, ह्या बकेट ॲज इट इज मेंटेन ठेवल्या जातात. हा शेप ॲज इट इज प्रॉपर मेंटेन ठेवला जातो. हा बकेट ॲज इट इज मेंटेन ठेवला जातो. OEM फिटमेंटमध्ये सीट कवर फिटिंग होती, 3D फिटिंगमध्ये सीट कवर फिटिंग होती, ही जी कुठल्याही कंपनीमध्ये सीट कवर फिटिंग करता येत नाही. आणि ऑटोफॉर्मचा सीट कवर फिटिंग करण्यासाठी ऑटोफॉर्म ब्रँड स्टोअरला हायली स्किल्ड, हायली एक्सपिरियन्स पर्सनकडनंच सीट कवर फिटिंग केलं जातं. याच्यासाठी कुठलेही लोकल फिटमेंट किंवा लोकल फिटिंग करणारं कोणी वापरलं जात नाही. फक्त ज्यांना एक्सपिरियन्स आहे मोर दॅन 10 इयर्स त्यांच्याकडनं सीट कवर फिटिंग केलं जातं. त्यांना कंपनीने विशेष ट्रेनिंग दिलेलं असतं. त्यांची फिटिंग जी आहे ती टॉप मॉडेलच्या कारसाठी दिसते.
म्हणजे जशी क्रेटा 20 झाली टॉप मॉडेल, किंवा टाटाची हॅरियर झाली, स्कोडाच्या काही गाड्या झाल्यात, एनडीओर झाली, फॉर्च्युनर झाली, यांना जी फिटिंग करतात कंपनीमध्ये, प्लांटमध्ये, मॅन्युफॅक्चरिंग जिथं गाडी होते तिथे जी सीट कवरची जशी फिटिंग करतात तशी फिटिंग आपण ऑटोफॉर्म ब्रँड स्टोअरला करतो. ही फिटिंग आणि लोकल सीट कवरची फिटिंग खूप फरक आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं, ऑटोफॉर्मची जशी फिटिंग करतात त्याची कॉपी केली जाते. तर एक लक्षात घ्या, मी ऑटोफॉर्मचं सीट कवर फिटिंग कसं होतं त्याचा ॲक्च्युअल डेमो दाखवतो, किंवा ॲक्च्युअल फिटिंग कशी केली जाते ते एक सांगतो. तर आता हा आपल्याकडे एक ऑटोफॉर्मचा क्रेटा 20 नवीन क्रेटाचा सीट कवर आहे. डिझाईनही बघू शकतात, क्रेटा 20 SX ऑप्शनल मॉडेलसारखा हा दिसणारा सीट कवर आहे. त्याची सीट कवर समजा हा जर आपण सपोज पकडला थोड्या वेळाकरता, हा क्रेटाचा सीट आहे, तर क्रेटाचं सीट कशापासून बनतं, स्ट्रक्चरल फोमपासून बनतं. मोल्डिंग केलेल्या डिझाईनमध्ये त्याचा फोम असतो. ही जी डिझाईन ही मोल्डिंग केलेली असते, आणि या सीटमध्ये व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल स्ट्रक्चरल केबल असतात, किंवा स्ट्रक्चरल तारा म्हणू शकतात आपण. त्या ज्या तारा आहेत सीटमध्ये फोममध्ये, त्या सेम लेंथच्या तारा, सेम साईजच्या तारा ऑटोफॉर्म कंपनी परत आपल्या सीटला इकडे इन्स्टॉलेशन करून पाठवते. आतल्या साईडनी ऑलरेडी इन्स्टॉल केलेल्या तारा असतात मशिनिंगमध्ये. आता आपण ह्या सीट कवरमध्ये बघू शकता, इथे हे इथं तारा ऑलरेडी इन्स्टॉल केलेल्या आहेत. ही एक तार झाली तर व्हर्टिकल तार, ही ते एक व्हर्टिकल तार झाली. क्रेटाच्या सीटमध्ये ह्या ज्या तारा आहेत ह्या इथे ऑलरेडी इन्स्टॉल केलेल्या आहेत. हे इथं बाहेर लावल्या जात नाही, कंपनी ऑलरेडी लावून देते. त्यानंतर इथे परत एक व्हर्टिकल तार आलेली आहे. आपण कॅमेऱ्यामध्ये बघू शकता, ही व्हर्टिकल तार आहे. इथे पण इथे एक तार इन्स्टॉल केलेली आहे ऑलरेडी, इथे ही तार इन्स्टॉल केलेली आहे. तर ह्या सीट कवरच्या ज्या काही तार आहेत त्या आपण आतल्या साईडनी मॅच करतो. कंपनीच्या सीटमध्ये ज्या काही केबल केलेल्या आहेत, ज्या काही तारा आहेत त्या आतल्या साईडनी मॅच केल्या जातात. तेव्हा ही बकेट फिटिंग येते. बकेट फिटिंग साध्या सीट कवरची करता येत नाही, फक्त ऑटोफॉर्म कंपनीचीच सीट कवरची प्रॉपर OEM फिटमेंट करता येते, आणि त्याच्यासाठी हायली स्किल्ड एक्सपिरियन्स असलेले पर्सनच आपण सीट कवर फिटमेंटसाठी वापरतो. तर ही खासियत आहे ऑटोफॉर्म कंपनीच्या सीट कवर फिटिंगसाठी. म्हणून ऑटोफॉर्म कार सीट कवरच इन्स्टॉल केलं पाहिजे. तर मित्रांनो, हे काय जे काही युनिक फीचर्स सांगितलेत हे फक्त ऑटोफॉर्म कार सीट कवर्समध्येच आहे. तर मी तुम्हाला तुम्ही एक व्हिडिओमध्ये बघू शकतात. आता हे जे काय मी काही दाखवतोय हे लोकल सीट कवरचे कसे पापुद्रे निघालेले आहेत, याचे जिथं आपण बसत नाही तिथेही हे पापुद्रे निघालेले आहेत. त्याच्यानंतर हेडरेस्टची फिटिंग बघा कशी दोरी दिसते, नाडी दिसते. तर हे जे काही आहेत हे ऑटोफॉर्ममध्ये कुठेही दिसणार नाही. ऑटोफॉर्मचे हेडरेस्टची फिटिंगही इंटरलॉक पद्धतीने हेडरेस्ट फिटिंग केला जातो. असे जर कधी पापुद्रे निघाले ऑटोफॉर्मच्या सीट कवरचे तर कंपनी 3 वर्षाच्या आत रिप्लेस करून देतं, फक्त मॅन्युअली ब्रेकेज व्हायला नको. म्हणून ऑटोफॉर्म कार सीट कवर्स टाकला पाहिजे. काही आता माझे बरेचसे कस्टमर आहेत, ते काय त्यांचं असं म्हणणं असतं, मग एवढं भारीतला सीट कवर का टाकायचं, एवढं महागातला का टाकायचा. जर तुम्ही प्रीमियम गाडी घेणार असाल किंवा बऱ्यापैकी चांगली गाडी घेणार असाल तर आतमध्ये बसल्यानंतर जो काय फिलिंग आहे तो फक्त सीट कवर्सवरतीच मिळतो. तुम्ही बाहेरून गाडीला कितीही खर्च करा, बाहेरून 50,000ही खर्च केला तर पण तुम्ही जिथं बसणार आहे तिथं फक्त सीट कवर्सवरती बसणार आहे. मग तिथे प्रॉपर फिलिंग पाहिजे, तिथं लक्झरी फिलिंग पाहिजे, त्याचं कम्फर्ट पाहिजे. म्हणून जो काही कम्फर्ट आहे तो तर फक्त सीट कवरवरती मिळणार आहे. म्हणून ऑटोफॉर्म कार सीट कवर रिकमेंडेड आहे. तर आपण एका फायनल कन्क्लुजनवरती येऊया. तर सीट कवर तर फक्त ऑटोफॉर्म कार सीट कवर्सच टाकला पाहिजे. तुम्ही कुठेही टाका, कोणत्याही सिटीमध्ये असेल तिथे टाका, फक्त ऑटोफॉर्म ब्रँड स्टोअरमधनंच सीट कवर टाका. ऑटोफॉर्म ब्रँड स्टोअर संगमनेरमध्ये मयूर ऑटो वर्ल्ड आहे. तुम्हाला मयूर ऑटो वर्ल्डमध्ये सीट कवर पाहिजे तसं मिळून जाईल ऑटोफॉर्म कंपनीचा. आणि जर तुम्ही कुठेही असाल, बाहेर कोणत्याही सिटीमध्ये असाल तर तिथलं नियर बाय जे स्टोअर आहे ऑटोफॉर्मचं ते मला कॉन्टॅक्ट करून मी तुम्हाला सांगू शकतो, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी ऑटोफॉर्मचे डिटेल्स देतो आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. तर एक आहे फक्त ऑटोफॉर्म कार सीट कवर ऑटोफॉर्म ब्रँड स्टोअरमध्येच मिळतो, बाहेर कुठेही तो मिळत नाही. आणि जर कुठे मिळत असेल तर त्याला वॉरंटी येणार नाही. त्यामुळे मी परत एकदा सांगतो आहे, फक्त ऑटोफॉर्म ब्रँड स्टोअरमध्येच ऑथोराईज ठिकाणीच सीट कवर टाका, म्हणजे तुम्हाला वॉरंटीला किंवा इन केस सर्व्हिसच्या दृष्टीनेही काही प्रॉब्लेम येणार नाही. तर संगमनेरमध्ये तुम्हाला पाहिजे तसा सीट कवर पाहिजे असेल, पाहिजे त्या मटेरियलमध्ये बनवायचं असेल, पाहिजे आवडीच्या कलरमध्ये सीट कवर करायचं असेल तर नक्कीच मयूर ऑटो वर्ल्डमध्ये संपर्क साधा. मयूर ऑटो वर्ल्ड, ऑटोफॉर्म ब्रँड स्टोअर संगमनेर, ऑरेंज कॉर्नर. माझा मोबाईल नंबर आहे 9404 98 40 40. तर मित्रांनो, तुम्हाला शेवटी एकच सांगू इच्छितो, सस्ता सीट कवर महंगा ना पड जाए. म्हणजे स्वस्तातलं सीट कवर तुम्हाला कायम महागात टाकेल. म्हणून एकदाच चांगले सीट कवर टाका आणि टेन्शन फ्री होऊन जा.